तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोले तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर मित्रांनो, आज आहे गणपती बाप्पाचं विसर्जन। काही जास्त बोलत नाही कारण का माझं घसं ऑलरेडी बसलेलं आहे। रात्री गाणी बोलताना वरडून 2-3 दिवस स्वतः झोप पण नाही पुरत नाही, त्याच्यामुळे आता बघा इकडे सेटअप केलेलं आहे मंदिराकडे। पहिले कसं इकडे वाजत गाजत आणायचे, पण आता नाही करत जास्त। पोरं वगैरे कोण गावाला येत नाही, सुट्ट्या वगैरे नसतात काही काहींचा, कामाचे प्रॉब्लेम। तर मित्रांनो, आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। बघतो कोण शूटिंगला भेटला तर मला नाचायचं आहे थोडे, पण मी जेवढे जमल ना तेवढं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो। तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत थांबा। आधी जाऊया आपण गणपती असेल तर बघूया, ते दाखवतो तुम्हाला आणतो गेली। तर मित्रांनो बघा, इथं वाजवत आहेत। तर मित्रांनो बघा आपली मंडळी, गणपती बाप्पा अरे मोरया तरी बोला। गणपती बाप्पा मोरया। शरद आंघोळ केलीस? गणपती बाप्पा मोरया, भरत मोरया। हा ना, अजून तुमचाच गणपती पहिला निघालाय, अक्षयचा। ए तो भागण्याचा आलाय, खालचा आलाय तो। हे पाय पडून घ्या, पाय पडून घ्या। शरद बार घेतलं मी पण, रंगांचा घे ना मग, खोकलायचा नंतर अरे घे ना। तर मित्रांनो, आता अक्षयच्या इथला बाप्पाही करणार आहेत, बाहेर काढतायत। ए थांब आलो आलो, मला नको, मी गणपती बाप्पाची टोपी नाही घालत। मोरया मंगलमूर्ती मोरया, मंदिर मामा की जय। पहिले देवारातकडे थांब, तो पडला तो उचल, अरविंदला उचल सांग ना। पडतंय ते इकडे ठेव, अक्षय तू दे इथे पिशवीत घे, पडत ना। गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया। एटंब मानले ना माचीस कुठे आहे? गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया। माचीस पाहिजे आता, इकडे घे आता। कुठली पिशवी घ्यायची?
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे तू सो मातीचा वापर केला नाही उलटा आणि हे घ्यायचं असं ठेवायचं आहे. सोम गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे सोबत घ्या त्यांचा पण. हा पेटव. हा कधी पेटवायचा? हे हात तुटला. हे काय आहे? अलगद घ्या पुढे. अरे घ्या उचला. तू तर चल. बघ. ए प्रणय हातला वाटीकडून. प्रणय गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला आता आरती करा आणि पेटवून द्या. ते करते माझी साहेब तिथं. जोड जोड आता जोड जोड आता जोड का आता चटकी चट. आरती करून घ्या सर्वांनी. आरती करून घ्या, पाय पडून घ्या. वहिनी काय करते? गौर आली कांबल्यांची. जय ए मोरे थांब. येताव येताव. ए इकडून घ्या मोरे थांबो. मोरया मोरया मोरया. पुढे घे अजून. ए 12 होते थांबे सोम को.
हे झाला ना पूर्ण पॅक टेम्पो कोण आहे काय हे नवरीकडेच माणसं आली काय हे चालू आहे विचार काय सगळे हो आले आले हो नवरीचं दागिने बिगिने घेतलं काय हे नवऱ्याच्या मुंडाला नाही दिसत हो यजमान नवऱ्याच्या मुंडावल्या पुढे गेल्या शहरात जा विचारला हाय का बाय घोटला आता काय खाली पाया बसली गणपती बाप्पा गण्या दोन दोन गोण्या गण्याच्या आईस पार्वती पार्वतीने केल्या चकल्या किती टाइम झाला येतो काय वाजून येत आहे ती तेव्हा म्हणणार गाडी चला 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 साता लग्न आहे हो औषध चला चला गणपतीचा जय जयकार
जा पटकन. चला आता. डांग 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 डांग. हॉन्डे हॉन्डे ना. गाडीच्या गाडीवर. अरे त्या गाडीत आहे, त्या गाडीवर आहे ना हव्या त्या. अरे बरोबर. मित्रांनो आता आलो आम्ही निगडीला. त्या ठिकाणी आम्ही गणपती विसर्जन करतो. त्या ठिकाणी रियाज मम्मा तासोड चप्पल मोठी आहे.
मोर्या सर्वांगी सुंदर सेंडोराचे कंठी झळके माल मुक्ता फलाचे जय देव मूर्ते ओ श्री मंगल मूर्ते दर्शन माते मान कामना मूर्ते जय देव गौरी कुमार चंदनाची ओटी कुंकुमेश्वरा ये लढत मोकळ शोभा शोभा न पुरे चरणी गाजरा जय देव मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन माते मान कामना मूर्ते जय देव पीतांबर परिवार वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनेना आश्रमाचा वटपाही सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन माते मान कामना पूर्ती जय देव देवी काला ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळ केली लावण्य सुंदर मस्तकी बाळा हे दुनिया जगी भवाए जोडा जय देव राहो स्वामी शंकरा अरे देव वाळू भाव देव वाळू तुझवर पुरगोरा जय देव बोलाने देवी शाळा अर्धांगी पार्वती शिवरांच्या माळा युगदेचे उदळणा श्रीकंठ नीला ऐसा शंकर शोभे उमा वेगळा जय देव राहो स्वामी शंकरा आरती वाळू भाव देव वाळू तुझवर पुरगोरा जय देव सागर मंथन पण केले त्यामध्ये अवधेद हर हर सापडले देतो हासू पण प्रसन्न केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव राहो स्वामी शंकरा आरती वाळू भाव देव वाळू तुझवर पुरगोरा जय देव सागर मंथन पण केले त्यामध्ये अवधेद हर हर सापडले देतो हासुपान प्रसन्न केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव राहो स्वामी शंकरा आरती वाळू भाव देव वाळू तुझवर पुरगोरा जय देव तुझ्याशी नाही चारी शमलो परंतु ना बोले काही साई विवाद पडता पडलो प्रवाही तू भक्ता लागे पावती लवलाई जय देवी महिषासुरवदनी हो सुरवर विश्वर वंदे तारी समजूनी जय देवी वदने प्रसन्न होते निराशा कैशापासून थोडी बहुभाषा अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा नरहर तल्लीम झाला पण जय देवी महिषासुरवदनी हो महिषासुरवदनी सुरवर विश्वर वंदे तारी समजूनी जय देवी विठ्ठले माझे माऊली रे विठ्ठले माझे माऊली रे निद्रावरी तर देवनी वाट मी पाये विठ्ठले माझे माऊली रे विठ्ठले माझे माऊली रे पितांबर कैसा गगनी झलकला पिवळा पितांबर कैसा गगनी झलकला गरुडावर बैसोले माझा कैवारी आला माझे माऊली रे माझे माऊली रे बावा मागिनी हाती नारे निरूप माझा कैवारी आला हे माझे माऊली रे माझे माऊली बाजे गाज अम्मा दसरा दिपवाले विठोबाचे गाज अम्मा दसरा दिपवाले विष्णुदास रामा जिले भावे हो आले
तुझे आताया असो नसो भाव आम्हा तुझे आताया दृष्टीत आहे माझा पंढरी राया माझा पंढरी राया विठ्ठले माझे माऊली विठ्ठले माझे माऊली पाय रूप तुझे प्रेमी अलिंगनानंद पूजन भावे वाले मरे नमा तमेव माता पिता तमेव तमेव वेद्या समन्तमेव तमेव सर्व मम देव देव भय माता पूजा करावा तुझे पाव समर्पय नारायणाशी समर्पय केशव रामायण नामो वासुदेवर श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम हरे हरे राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय सर्वदा योग नको गुणवंता गुणायका मागणे आरोग्य सिद्ध भवदुःखारे त्रिवेद शंभो मनकोरतारे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बामजगाल पोटी मोर्या माझ्या ठिकाणी मंदाय माझे त्या ठिकाणी निज रूप तुझे मस्तक ज्या ठिकाणी तिथे सद्गुरु तुझे पाय गोरी परम पूज्य सद्गुरु सदानंद स्वामी महाराज की जय परम पूज्य सद्गुरु सदानंद स्वामी महाराज की जय सद्गुरु प्रकाश महाराज की जय सर्व संतान की जय हो श्री गुरुदेव गणपती बाप्पा हे मंगल मूर्ती अरे बापच्या बाजूला यश वर्य वर्य गौरी तिकडे सोडतात. तर मित्रांनो बघा गौरी त्या साईडला सोडल्यात. अरे इकडे इकडे यश इकडे घेऊन जा. जय बाप्पा. गणपती बाप्पा. गणपती बाप्पा. गणपती बाप्पा. इथे माझा पण एक काढ. इथे आमचा पण मोठं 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 गणपती आहे खाली. गणपती गणपती बाप्पा. चल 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 गणपती बाप्पा. मागे पाय
तुम्ही